नमस्कार मित्रांनो, टेक एज्युकेशन मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेमध्ये गरीब व गरजू महिलांना मोफत गॅस वाटप केली जाते. तर मित्रांनो, सध्याच्या कालावधीमध्ये कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर हा गॅस 3 महिन्यांसाठी मोफतही दिला जातो आहे. तर मित्रांनो, काही जणांना माहीत नसते की आपले नाव या लिस्टमध्ये आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेची लिस्ट आपल्या मोबाईलवरती आपल्याला कशी पाहता येईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच येणाऱ्या घंटीवर क्लिक करून ऑल ऑप्शन निवडा, म्हणजेच आमच्या नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला आपण पाहूयात की आपल्याला आपल्या नावाची लिस्ट इथे आपल्याला आपल्या जिल्ह्याची लिस्ट कशी शोधता येईल आपल्या मोबाईलवरती. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला ब्राउजर ओपन करून तिथे टाकायचे आहे my.eBharatGas. मित्रांनो, हे टाईप करून झाल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हा पेज दिसेल. तर मित्रांनो, इथे पहा, भारत गॅसचं पोर्टलची वेबसाईट इथे तुम्हाला दाखवली जाते. तर मित्रांनो, या जी तुम्हाला सर्वप्रथम दिसेल my.eBharatGas.com, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज अशा प्रकारे ओपन झालेला दिसेल. तर मित्रांनो, हा पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे LPG सर्व्हिसेस, क्विक बुक अँड पे, त्यानंतर रजिस्टर फॉर LPG कनेक्शन अशा बरेच टॅब दिसतील. तर मित्रांनो, इथे तुम्हाला नेक्स्ट बटन दिसत आहे. तर मित्रांनो, नेक्स्ट बटनवरती क्लिक करून तुम्ही आपली बेनिफिशरी लिस्ट इथे दाखवली जाईल. तर मित्रांनो, इथे पहा, उज्ज्वला बेनिफिशरीज या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील टॅब अशा प्रकारे ओपन झालेला दिसेल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला जिल्हा आपले राज्य निवडायचे आहे. आणि राज्य निवडून झाल्यानंतर इथे तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला हा वरती दिलेला कॅप्चर कोड इथे या बॉक्समध्ये तुम्हाला फिल करायचा आहे. तर मित्रांनो, कॅप्चर कोड फिल करून झाल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पूर्ण जिल्ह्याची लिस्ट इथे दाखवली जाईल. तर मित्रांनो, यामध्ये तुमच्या संपूर्ण जिल्ह्याची लिस्ट असेल, त्यामुळे इथे पहा, तुमच्या जिल्ह्यातील इथे लाभार्थी यादी दाखवली आहे. आणि इथे पहा, नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होत राहतील. तर मित्रांनो, इथे जर तुमचं पहिल्या पेजवर जर नाव नाही आलं तर तुम्हाला इथे सिंपली नेक्स्टवरती क्लिक करत राहायचं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर त्या पेजवर पण नाव तुमचं जर नाही सापडलं तर तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट करत राहायचं आहे. तर मित्रांनो, इथे सर्च करायची काही ऑप्शन नाही मित्रांनो, तुम्हाला नेक्स्ट करूनच तुमचं नाव सर्च करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.